सकाळच्या नाश्त्यासाठी आपण झटपट काहीतरी बनवायचा विचार करतो, तर आपण आज बनवणार आहोत मसाला पाव। सगळ्यात सोपी आणि झटपट बनणारी वस्तू, चला बघूया। मी त्यासाठी पॅन घेतलं। पॅन आपण गरम करून घेऊ व्यवस्थित। त्याच्यावर आपण बटर टाकायचं। आपलं बटर व्यवस्थित वितळून गेलं, त्याच्यावर आपल्याला 1 वाटी कांदा टाकायचा आहे। त्याला व्यवस्थित परतवून घेऊ। एक वाटी टमाटर घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये टाकते मी। ते पण व्यवस्थित परतवून घेऊ। आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून शिजू देऊ। मी 1 चम्मच त्याच्यामध्ये हिरवी मिरची आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, त्याला पण आपण व्यवस्थित मिक्स करून देऊ असं। मी 1 छोटी शिमला मिरची घेतलेली आहे, कट केलेली बारीक, त्यालाही व्यवस्थित आपण ठेचून घेऊ असं। मी इथं 1 चम्मच पावभाजी मसाला टाकते। गॅस थोडं मीडियम करते मी। 1 चम्मच मी लाल तिखट टाकते। 1 चम्मच छोटा धनिया पावडर, त्यालाही व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण। आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं। आपण त्याच्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची। अर्धा निंबू घेतलंय, त्याच्यामुळे व्यवस्थित पिळून घेऊ आपण। ते पण असं छानपैकी मिक्स करून घेऊ सगळं। आपल्याला लागणार आहे 2 पाव, आपण सेंटरमध्ये असं व्यवस्थित कट करून घेऊ। आपण पाव याच्यावर ठेवू। आता याला व्यवस्थित असं लावून देऊ। त्याच्यावर थोडंसं बटर लावायचं आपण। आपण बटर टाकून व्यवस्थित भाजून घ्यायचं याला। त्याच्यावर आपण थोडीशी बारीक कोथिंबीर टाकू। आपलं हे मसाला पाव रेडी आहे। आता आपण याला सर्व करू। आपलं हे झटपट मसाला पाव रेडी आहे। तुम्ही नक्की करून बघा आणि आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। सगळ्यांनी या खायला।